खऱ्या अर्थानं सांगायला अभिमान वाटतो। देशामध्ये दोघांना अनन्यसाधारण महत्व आहे। एक म्हणजे ज्याला संपूर्ण देशाचा पोशिंदा असं म्हटलं जातं तो म्हणजे आपला शेतकरी बळीराजा, आणि दुसरा म्हणजे जो आपल्या डोळ्यामध्ये तेल घालून आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या मातृभूमीचं रक्षण सीमेवर करत असतो तो आपला सैनिक। दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या।